असा टम्म फुगलेला, अगदी तेलामध्येच पुरीसारखा टम्म फुगलेला, वरून कुरकुरीत आणि आतून मऊ साबुदाणा वडा कधी खाल्ला आहे का? चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्या आवडीची ही साबुदाणा वड्याची रेसिपी तुम्ही बघू शकता. कसला मस्त टम्म असा हा फुगलेला आहे आणि आतून पण मऊ होतो. असे टम्म फुगलेले म्हणजे जणू काही पुरीच म्हणावी आणि वरून कुरकुरीत दाणेदार मस्त असे साबुदाणा वडे करण्याची एकदम वेगळी ट्रिक. तुम्ही नेहमी जो पदार्थ वापरतात ना, तो न वापरता छान असे साबुदाणा वडे तयार करूया. साबुदाणा वडा करायचा म्हटलं की नाही की अगदी काळजी वाटते की हा वडा तेलात फुटेल का, मऊ होईल का. तर या ट्रिक्स वापरा आणि 100% मस्त असा साबुदाणा वडा तयार करण्याची एक मस्त अशी ट्रिक सांगते बरं का. यात 2 ते 3 फक्त स्टेप्स फॉलो करा आणि मस्त असा साबुदाणा वडा तयार करा. तर इथं मी 3 ते 4 तास साबुदाणा 2 वेळा धुवून घेऊन त्याच्यामधलं सगळं पाणी काढून झाकून ठेवला होता. तर आता बघा, तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे आणि अगदी कोरडा झालेला आहे. म्हणजे जसे अगदी मोत्याचे दाणे असतात ना, तसा तो कोरडा आणि हे बघा असा अगदी मऊ छान भिजलेला आहे. तर यापासूनच मस्त साबुदाणा वडा तयार करूया. तर आता एका कुकरमध्ये तळात पाणी घालून घ्यायचं आणि मध्यम आकाराचे 2 बटाटे स्वच्छ धुवून घेऊयात आणि त्याचे मधोमध असे भाग करायचे. आणि आता हा जो बटाटा आहे ना, तो एखाद्या भांड्यामध्ये किंवा कुंड्यामध्ये घालून आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. पण शिजवत असताना आपण याला अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहे. तर झाकण लावायचं आणि मंद गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा साखर घालून हे सगळं बारीक वाटून घेऊया. तर आता हा बघा मिरचीचा खरडा ठेचा छान असा तयार झालेला आहे. आता हा यामध्ये घालून घेऊया. माझ्याकडची जी हिरवी मिरची आहे ना, ती खूप झणझणीत आहे. त्यामुळं तुम्ही याच्या वासावरती किती वापरायची ना हे ठरवू शकता. अगदी तिखट आवडत असेल तर हवी तेवढी घाला बरं का. आता हे सगळं छान असं आपण साबुदाण्याला चोळून घेऊयात. तोपर्यंत आपला बटाटा छान असा उकडून थंड होऊन देऊयात. एकदम वेगळी ट्रिक, ज्यामुळं साबुदाणा वडा आपला जो कढईमध्ये फुटण्याची भीती असते ना, तो फुटणार नाही आणि एकदम छान असा होईल. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगणार आहात की साबुदाणा वडा तयार करताना आपण नेहमी एक पदार्थ वापरतोच, तर तो मी आज इथं वापरलेला नाही आहे. तो कोणता आहे ना, ते मला तेवढं कमेंट करून सांगा हां. आता आपल्या वड्याला छान अशी चव यावी म्हणून इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस म्हणजे आंबटपणा, तिखट आणि साखरेची हलकीशी गोड चव. साखर अवश्य घाला बरं का. म्हणजे काय होतं, तर साबुदाणा वड्याला रंग छान येतो आणि वडा कुरकुरीत व्हायलासुद्धा मदत होते. तर आता हे सगळं मिश्रण छान असं चोळून एकत्र करून ठेवून देऊया. हा कुकर झालेला आहे आणि त्याचं झाकणसुद्धा निघालेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण बटाटे वाफवून घेतले. अशा पद्धतीनं बटाटे शिजवून घेतले की नाही, की हे बघा बटाटा छान शिजलेला तर आहे, पण याच्यामध्ये पाणी कमी राहतं आणि मग साबुदाणा वडा जो आहे ना, तो तेलामध्ये फुटण्याची शक्यता कमी होते. आणि अशा पद्धतीनं शिजवलेल्या बटाट्याचं सालसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी पटकन व्यवस्थित असं निघतं. फार त्रास पडत नाही आणि चिकटणारसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने हे वाफवलेले जे बटाटे आहेत ना, ते आपण आता याच्यामध्ये खिसून घालून घेऊयात. इथं मी 1.5 वाटी साबुदाणा भिजवलेला आहे आणि त्याच्यासाठी मध्यम आकाराचे 2 बटाटे घालून घेतले. हे बघा बटाटा किती छान मस्त असा शिजून तयार झालेला आहे. तर आता हे तयार मिश्रण जे ना, ते छान असं मळून घेऊया आणि याचा
घट्टसर गोळा तयार करून घेऊयात. हो, याच्यामध्ये जर का तुम्हाला चालत असेल, आवडत असेल तर कोथिंबीर थोडीशी घातलीत ना तरीही चालेल. आता मी हे सगळं मळून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे असेच सोपे सोपे आणि पटकन तयार होणारे छान पदार्थ तुम्हाला तुमची मैत्रीण दमयंती रोज दाखवत राहील. तर हे बघा आता हे बघा मस्त असा गोळा मळून तयार झालेला आहे. तर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, हातावरती मस्त वळून घ्यायचे आणि आता आपण याला वड्याचा आकार देऊया. पण जसा गाडीवरती मिळतो ना तसा याला आपण चपटा आकार देणार आहोत. म्हणजे गोल आकाराचे वडे करण्यापेक्षा असे चपट्या आकाराचे सगळे वडे तयार करून घ्यायचे. तर आता तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 साधारण 14 ते 15 मध्यम आकाराचे वडे तयार होतात आणि एक छोटा वडा तयार होतो. आता हे वडे तापलेल्या तेलामध्ये सोडूया. वडे बुडतील तेवढं साधारण तेल घालायचं. आता ही खालची बाजू लालसर झाल्यानंतर अगदी हलकंसं आपण हे उलटवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट आणि मस्त फुगलेले वडे तयार होतात. तर आता हे जरी चिकटले असले ना तरी काही हरकत नाही. जेव्हा हे तळून पूर्ण होतील ना तेव्हा ते एकमेकापासून वेगळे होतील. तर बघा आता तुम्ही बघू शकता मगाशी चिकटलेले जे वडे होते ना ते मस्त टम्म असे पुरीसारखे फुगलेत, छानही झालेत आणि एकमेकापासून वेगळेसुद्धा झालेत. फक्त पलटी करताना अजिबात गडबड करायची नाही. तर आता हे वडे आहेत ना ते तेलातून काढून तुम्हाला दाखवते. तुम्ही बघाच केवढे छान मस्त टम्म असे फुगलेले आहेत. तर आता पुढचे वडे घालून तळून घेऊयात. याआधी तुम्ही ही कधी वडे करायची ट्रिक बघितली होती का? सांगा बरं मला कमेंट करून.